नमस्कार. आपल्या स्वाद संस्कृतीमध्ये मी तुझ्या तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजची आपली रेसिपी आहे ती म्हणजे ज्वारीच्या लाह्या. ज्वारीच्या लाह्या घरी कशा करायच्या ते आपण बघणार आहोत. बहुतेक वेळा काय होतं ना, काही ठिकाणी हे ज्वारीच्या लाह्या अवेलेबल नसतात दुकानांमध्ये, किंवा जिथे असतं तर आपल्याला माहीत नसतं की कुठे मिळतील. त्या जर आपण घरी केल्या तर खूपच चांगलं होईल. तर आपण बघतोय की ज्वारीच्या लाह्या घरच्या घरी कशा करायच्या. तर त्याच्यासाठी आपण इथे आता गॅसवरती मी पाणी घेतलेलं आहे कढईमध्ये. हे पाणी आपण चांगलं उकळायला ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण हे ज्वारी आहे ती याच्यामध्ये टाकणार आहोत आणि गॅस लगेच बंद करणार आहोत. उकळवून घ्यायची नाही आहे ज्वारी. पाण्याला उकळी आली की ज्वारी टाकून द्यायची आणि गॅस बंद करायचा. आणि हे आपण असंच 10 मिनटं त्याच्यावरती झाकून ठेवणार आहोत. तर आता आपण हे झाकण काढून बघूया. 10 मिनटं झालेली आहेत. आपण हे पाण्यात ठेवलेलं होतं. आता आपण हे पाणी व्यवस्थित गाळून घेणार आहोत याच्यामधून. तर इथे मी आता एक कापड घेतलेलं आहे आणि मी हे पाणी व्यवस्थित काढून टाकलेलं आहे ज्वारीमधून. आता आपण हे ज्वारी आहोत ती याच्यावरती छानपैकी पसरणार आहोत. आणि तुम्ही ही ज्वारी अशीच 2 तास फॅन खाली ठेवून वाळवू शकता, किंवा तुमच्याकडे वेळ असेल तुम्ही रात्रभर अशीच पसरून ठेवू शकता. ही पूर्णपणे आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे आणि मग आपण त्याच्या लाह्या बनवणार आहोत. आपली ज्वारी अशा पद्धतीने कोरडी झाली पाहिजे व्यवस्थित. आणि आता आपण याच्या लाह्या करणार आहोत. आता आपण इथे एक पसरट कढई घेतलेली आहे. मी थोडीशी खोलगट आणि पसरट असं भांडं घ्यायचं आहे. ते मी मीडियम फ्लेमवरती 5 मिनटं गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आत्ता आपण त्याच्यामध्ये थोडी म्हणजे एकदम सगळी ज्वारी नाही टाकायची आहे, मूठभर. आता मी इथे एवढी घेतलेली आहे त्यातली ज्वारी ती मी इथे टाकणार आहे. त्याला मी थोडंसं हलवणार आहे अशा पद्धतीने. जेव्हा ती थोडीशी तडतडायला लागेल तेव्हा आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. आता आपण त्याच्यावरती पटकन झाकण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता की